नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर आज 2022 सालामध्ये आज आमचा गेल्या वर्षी जशी आम्ही मॅची भरवलेलो तसेच ह्या वर्षी पण मॅचीज आहेत आमचे। पालकरवाडीमध्ये मॅची आहेत आणि पालकरवाडी ही आमच्या गावातलीच एक वाडी आहे। तर आमच्या गॅसबत्ती ग्रुपकडून आम्ही मॅची भरवलो सगळे आणि आत्ता काल जवळजवळ आपल्या 9 वाजले ना, साधारण 9 साडेनऊ वाजले। आम्ही ग्राउंडवरच सगळी तयारी करत होतो आणि आत्ता आम्ही हे मागे ट्रॉफी वगैरे सगळं भरलं गाडीमध्ये, शुभमच्या गाडीमध्ये सगळं भरलं आणि आता ग्राउंडकडे जातो आम्ही। ग्राउंड इकडे जवळच आहे आपल्या पालकरवाडीमध्ये। तर भरपूर ॲडव्हर्टाईज वगैरे केलं, बक्षीस वितरण समारंभात एक दशावतारी नाटक पण ठेवलं। उद्या सोमवारी बक्षीस वितरण समारंभ आणि फायनल दोन्ही असतला। आता आम्ही ग्राउंडकडे जातो आणि ग्राउंडकडे ती लाईन आउट वगैरे करून त्यानंतर सगळं सेटअप करून घेतो। आता थोड्याच वेळात आमचा उद्घाटन होतला, आपल्या क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन होतला। त्यासाठी आमचे क्रीडा शिक्षक तावडे सर आहेत, त्यांना आम्ही आमंत्रण दिलं आणि ते आता निघालेत कणकवलीवरून। तर थोड्याच वेळात ते पण येतील आणि आपल्या गावातले जे पालकरवाडीमधले जे ग्रामस्थ ज्यांनी आमका खूप खूप मदत केल्यानी एक साधारण 4 ते 5 दिवस सगळे आमच्यासोबतच सगळे तयारी करत होते ग्राउंडमध्ये। मित्र पण होते आमचे आणि मोठे जे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांच्या गावातले ते पण आमच्यासोबतच होते सगळे। तर आता आपण ग्राउंडकडे जाऊया आणि तिकडचं मी तुमका नजारा दाखवते कसं होतो। तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, क्रिकेटची व्हिडिओ आहे, बघत राहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओ लाईक करा। तर हा आमचा ग्राउंड आहे, पूर्ण असा कालपासून सगळं पिच वगैरे केलं, सारवण वगैरे घेतलं, मस्त निसर्गरम्य वातावरणात एकदम मस्त पिच आहे। तिकडे माटव घातलेला होतो बघा आणि हे सगळे मित्र आहेत आपले। तर आता थोड्याच वेळात तिकडे उद्घाटन करून घेतलं स्टंप वगैरे लावून, त्यानंतर मग मॅचिंग का सुरुवात होतली। हे इकडे बॅनर लावलं छोटंसं एक, जो आम्ही बाहेर नाक्यावर लावलेलो होतो आणि हे आमची बक्षीस आहेत। 1 नंबरचं बक्षीस आहे, हे 2 नंबरचं बक्षीस आहे आणि हे छोटे मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज असे आहेत। हे आमचा डान्सर भाव, स्पीकर सिस्टीम सगळी सुरतची आणि वरती विनय चढलो, स्पीकर वगैरे लावल्यानंतर वरती। आणि आता लाईन आउट करून घेतात सगळे। उद्घाटन होत आहे। पालकरवाडी ग्रामस्थ व आमच्या सौंदर्यबाई दत्तात्रय वर्तन हायस्कूलचे क्रीडा शिक्षक श्री तावडे सर यांच्या शुभ हस्ते वाडीतील सर्व दर्शवायची आहे। उद्घाटनाक चालू झालेला आणि सगळे इकडे ग्रामस्थ इलेले आहेत आणि आमचे सर पण, तावडे सर पण तिकडे इलेले असतात। आता बघूया आपण उद्घाटन।
हे देवासमोर ग्रामातील ते रामेश्वर महाराज त्याचप्रमाणे ठिकाणबंदी महापुरुष कोणी मांडाचा अधिकारी शेमेत महाराज त्याचप्रमाणे बजरंगबली हनुमान महाराज. तर आज गॅस बत्ती क्रिकेट ग्रुप हे पोरगे आपले पोरगे या ठिकाणी या हनुमान महापुरुष मंदिराच्या ग्राउंडवर हे आज जे अंडरआर्म मॅचेस जे भरवलेले असं टुर्नामेंट 2 दिवसाची 9 तारीखची. तर ही टुर्नामेंट व्यवस्थित पार पाडायचे, संघ भरपूरशे येण्यासारखे करूचे आणि काही क्लेश न होता अगदी चांगल्या प्रकारे सामने खेळान अगदी व्यवस्थित काय कोणतं क्लेश असतात काय कोणता करतो असं पायापुढे घालून ठेवून अगदी सुरळीतपणे सामने होऊन दे आणि सगळं निर्विघ्नपणे पार पाडू दे अशी तुझ्याकडे मागणी मागत असो. काय चूक अपराधाला क्षमा करून योग्य भारत करायचं आणि आता या ठिकाणी उद्घाटनाचा जो कार्यक्रम होता तो व्यवस्थित पार करू शकतो. सर या इकडे नाही समोर ना. खाल्ला का खाल्ला हां. आता इंदिरावद्दम हायस्कूलचे शिक्षक तावडे सर स्वतः उद्घाटन करताना काय वाजवा. या ठिकाणी सौरेंद्रभाई दत्तात्रय वर्धन हायस्कूलचे क्रीडा शिक्षक श्री तावडे सर यांच्या हस्ते क्रिकेट स्पर्धांचे उद्घाटन झालेलं आहे. टेलर माझा बॅट धरू घेऊ नको. बॉल स्टंपात गेलो तर लागते. सुंदर असा टळवलेला चेंडू आबा ठाकूर यांच्या बल्ल्यातून. ये मी बॉलिंग टाकतो ये टप्पी टाकते ना स्टंपात गेलो तर यापते सर्व फोटो महाराज गोलंदाज आबा ठाकूर मारक असतील बाळू टेलर कॅमेरामॅनच्या डोक्यावरून जाताना पहिलं पारितोषिक 5,555 आणि आकर्षक चषक. त्याचप्रमाणे उपविजेत्या संघासाठी दुसरे पारितोषिक 3,333 रुपये आणि उत्कृष्ट आकर्षक असं चषक ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी या सामन्यांचा आनंद लुटायचा आहे. भरवलेली आहे. खरोखरच जे विद्यार्थी आपण क्रीडा क्षेत्रामध्ये घडवले आणि त्यांच्यातून ही स्फूर्त जी भव्य अशी स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे त्यांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक असा आभार मानतो. त्याचबरोबर या पालकरवाडी मैदानावर आमचं फार जुनं नातं आहे. माझ्यासमोर आमचे मित्र आबा ठाकूर आणि त्यावेळी आमची नाटकवाडी म्हणजे पोलीसची टीम याच मैदानावर 11.25 रुपये बक्षीस आणि मॅचेस आम्ही खेळलेलो आहोत. त्यामुळे हे नातं ऋणानुबंध म्हणून म्हणा किंवा आपल्या या ठिकाणी सर्व पूर्वीचं ऋणानुबंध आणि म्हणूनच मला आज या ठिकाणी उद्घाटक या ठिकाणी करण्याची संधी आपण सर्वांनी मिळून प्राप्त करून दिली. त्यामुळे पालकरवाडी आणि या गॅसबत्ती ग्रुपचं किंवा आणि या माझ्या विद्यार्थ्यांचं त्यांचं मी कौतुक करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद. सर आत्ताच उद्घाटन करून निघाले आणि त्यानंतर मग आता हे आपले जे बाकीचे स्पर्धक आहेत ते ट्राय करतात ग्राउंडचा एक अंदाज घेतात. एक टीम आपल्याकडे इलेली असा तिकडे बसली आधी आणि आपलं अक्षय पण इलो आपल्या दुकानातून वेळ काढून मोठी राहुली एक्सेलची
षटकातनं दोन चेंडू समाप्तीनंतर धावसंख्या होता 36. तर जबरदस्त खेळाचा प्रदर्शन 10 बॉयच्या संघाकडनं. धावसंख्याचा 38. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 38. उंच मारलं बघूया काय होता. षटकार होता चौकार होता होकार गेलेला असं मस्त जबरदस्त बॅटिंग करतात भावी भेटी खेळाडू आपल्या शाळेच्या दोन भाऊ समजा सहजरित्या एक धाव काय काळजी करून जिंकलास त्या ग्रुप धोरण पुढच्या पाणी मस्तपैकी सहज करा. तीन बॉल हे संघ विजय झालेला बंड आता हार्दिक स्वागत. धन्यवाद. हे 10वीचे मुलं सौ इंदिराबाई दत्तात्रय वर्धम हायस्कूलची आणि सगळे हे जिंकलेले 10 बॉयज. तर त्यांचा सगळ्यांचा हार्दिक अभिनंदन. संकेतची टीम जिंकली संकेत 90 अभिनंदन भरपूर. आणि दुसरी आपली टीम होती मोरिया मालोंड ती परत आता खेळासाठी रिएंट्री करूसाठी इकडे बसलेले असत. तर आता परत एकदा आपण बघूया संकेत 90 कसे खेळतात ते. वडापाव खाऊन तोपर्यंत वडापाव खाऊन घेतो नाश्ता करून घेतो. त्याच्याबद्दल बोल काहीतरी. समाधानाने मी आता टॉस उडवून घेतो. समाधान आमचा अंपायर मित्र माझा. आता 10 बॉयज आणि कुठली टीम संकेत 90 दोन जिंकलेल्या टीम आहेत त्यांच्यासाठी मॅच लावची. आता टीम आपण टॉस उडवून घेतो बघूया कोण जिंकतात ते. कॅप्टन कोण आहे दोन शुभम ये. आपल्याकडे एक कॅप्टन संकेत 90 दोन्ही कॅप्टन आता आपण टॉस उडवूया. संकेत 90 हा संघ संघाने मेहनत करून घ्यायचं. संकेत 90 विन झालेले आहेत. अभिनंदन. फिल्डिंग घेतात संकेत 90 आता फिल्डिंग घेतात. संकेत 90 संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलं. संकेत 90 आता फिल्डिंग लावून घेतले त्याच्यानंतर मग बाकीचे आपले प्रथम संघाचे फलंदाज दुसऱ्या षटक मारण्याचा प्रयत्न यशस्वी होत नाही. या ठिकाणी झेलबाज होतो फलंदाज. पंच एक उंगलीवर करून आऊटचा इशारा करत आहेत. त्यांची स्टाईल वेगळी आहे उंगली करण्याची. राहुल यांचा विकासा कटलेला चेंडू एक धाव पूर्ण. या ठिकाणी चेतन यांचं या ठिकाणी स्वतःला जपून क्षेत्ररक्षण करायचं. प्रत्येक खेळणे आपलं काय वानखेडे स्टेडियम नाही. सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी चौकार घेतलाय तो विराजाने. धावसंख्या 4 निवड धावसंख्या होती 21. उंच मारला चेंडू पाहूया काय होतंय. या ठिकाणी उंच मारला चेंडू मला वाटतं षटकार. या दिवसातील पहिला षटकार विराजांच्या पाठकरून. या ठिकाणी धावसंख्या 6 निवड. उत्कृष्ट मारला चेंडू जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतायत. 3 चेंडूंमध्ये षटकार मारण्यास 100 रुपयाचे पारितोषिक आबा ठाकूर यांच्याकडून. मात्र या ठिकाणी हलकासा कटवलेला या ठिकाणी 3 धावा मात्र नक्कीच पूर्ण करतील विराज. धावसंख्या 3 धावसंख्या होती 2 षटकार मारून गणगणित विजय प्राप्त करून दिलाय पालकरवाडी संघाला. 2 षटकार आणि 1 चौकार मारला ना सिद्धून. त्याच्यामुळे त्याचे हार्दिक अभिनंदन. आणि संकेत 19 विजयी झाला. या ठिकाणी मोरिया स्पोर्ट माझ्या संघाला पाय भेटून सेमीफायनल मध्ये गेलेला आहे. आता होणारा सामना संकेत 90 वर्सेस नांगरबाद गिरोबा. आता होणारा सामना संकेत 90 वर्सेस नांगरबाद गिरोबा. हे सगळी आमची टीम बसलेली आणि आदेशचा दुकान आहे. त्यांनी आता चायनीज भेल केल्या ना मस्तपैकी लाल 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 चायनीज भेल केल्या ना. हा सदा मग आता येईल पुऱ्या दिवसात ना
कधी आता बघलंय तुमका मी कोणाक होय रुपया होय रे मी केव्हा होते नाही ना तीन वाजता मग काय केलं आता ढोरांका पाणी दे ना धावकत नाही तर आता नांगरभाट गिरोबा नांगरभाट आणि मालोंड दोघांची मॅच होतली या बघूया आता दोघांची मॅच कशी होता ती गिरोबा नांगरभाट आणि कोण रे टीम गिरोबा नांगरभाट आणि कोणा टीम मोरिया स्पोर्ट गिरोबा नांगरभाट आणि मोरिया स्पोर्ट दोघांची मॅच होतली या इकडे आपले अंपायर बसलेले आहेत आणि आपल्या अंपायरांसोबत टेलर बसलेत आपले हे आमचे अंपायर हा समाधान आणि तन्मय दोघेही आमचे अंपायर आहेत चल चल लवकर चल आता आपण मॅच बघूया यांची कशी होता ती सुरुवात होते पहिला चेंडू हितेश यांचा मारा करतील नांगरभाट संघातील फलंदाज 2 धावा धावून पूर्ण तिसरी धावपण यशस्वी पूर्ण पहिला चेंडू 3 धावा हितेश यांचा पुढील चेंडू मारा करतील नांगरभाट संघातील फलंदाज हलकासा कटवलेला चेंडू या ठिकाणी 2 धावा पूर्ण तिसरी धाव यशस्वीरित्या पूर्ण चांगलं क्षेत्ररक्षण 2 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 6 चेंडू हितेश यांचा उंच मारला फटका पाहूया झेल होतोय की नाही या ठिकाणी वेदांत यांनी चांगल्या प्रकारचा झेल टिपलेला आहे आता मात्र घरी बाद होतोय नांगरभाट संघाचा चांगले क्षेत्ररक्षण मोरिया स्पोर्ट या संघाकडून होतोय वेदांत नंदीकर येणार घेतलं हितेश यांचा पुढील चेंडू मगाशी ज्या फलंदाजाने षटकार चौकारांची आतिषबाजी केली होती तो फलंदाज आता परत मैदानावर हलकासा कटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रयत्न होतो या ठिकाणी एक धाव डिक्लेअर स्वरूपाची 1 धाव धावसंख्येत भर उंच मारण्याचा प्रयत्न चांगली गोलंदाजी मारवण्याची हितेश यांची धावसंख्या स्थिर होते धावसंख्या होते धावसंख्या होते 11 पुढे चेंडू वेगांचा मारा करतील पुढे चेंडू उंच मारला चेंडू पाहूया झेल होते की नाही या ठिकाणी प्रयत्न होता प्रयत्न अयशस्वी या ठिकाणी 3 धावा नक्की भेटतील 3 धावा नक्की नांगरभाट आणि मांडली दोघांचं सामना होतो चालू आता नांगरभाटची बॅटिंग झाली हा त्यानंतर आता आपले मांडलीचे बॅटिंग करतात मोरिया स्पोर्ट मालोंड आता बॅटिंग करतात बघूया आता त्यांची पण बॅटिंग कशी होता ती माका सावंतवाडी जाऊचा अक्षय लवकर मला काही इतक्यात नाही वेदांत उतरलो आपलं बॅट्समन रोहित आणि वेदांत 2 जण बॅट्समन उतरलेत बघूया आता त्यांची बॅटिंग कशी आहे ती हलकासा कटवलेला चेंडू या ठिकाणी 1 धाव नंतर दुसरी धाव पूर्ण तिसरा धावेचा प्रयत्न काय केलाच नाही या ठिकाणी 2 धावावर समाधान या ठिकाणी 1 चेंडू आणि 2 धावा चेंडू 2 चेंडूंना उंच मारला चेंडू या ठिकाणी निश्चितच मला वाटतं झेल होईल आणि झेल झालेला आहे वेदांत गडीबाद झालेला आहे मालवण संघाचा आणि या ठिकाणी चेंडू मारा करतील रोहित हलकासा कटवलेला चेंडू या ठिकाणी 1 धाव पूर्ण दुसरी धाव पूर्ण तिसऱ्या धावेचा प्रयत्न यशस्वी या ठिकाणी 3 धाव पूर्ण सागर यांच्या पायाला थोडीशी दुखापत झाली त्याच्यामुळे धावताना त्यांना थोडासा त्रास होतो तर चेंडू मारा करतील सागर वयामुळे 3 धावांनी भर होतो धावसंख्या होतो दुखात 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर 5 धाव पुढील चेंडू मारा करतील सागर हलकासा कटवलेला चेंडू या ठिकाणी 1 धाव निश्चितच एका धावेने धावसंख्येत भर धावसंख्या होते 6 4 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 6 पुढील चेंडू रोहित मारा करतील बघूया काय करतायत हलकासा कटवलेला चेंडू या ठिकाणी 1 धाव निश्चितच दुसरी धाव दुसऱ्या धावेनंतर
धावसंख्या होती 8 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या 8 चेंडू महाराजा केले रोहित पाहूया काय करतात मारला चेंडू पाहूया काय होतो या ठिकाणी गोल होतो की नाही नक्कीच या ठिकाणी दिसलाय उलट्या बॅटने मारण्याचा प्रयत्न रोहितांचा अयशस्वी होतो चला हितेशने भरपूर 6 मारले त्याच्यामुळे सगळे त्याचं अभिनंदन करतात हितेशमुळे मॅच इलेली आहे अभिनंदन हितेश अभिनंदन हितेशमुळे मॅच इलेली आहे त्यांची त्यामुळे हितेशचं अभिनंदन भरपूर मालवण स्पोर्ट जी आहे ती टीम त्यांची फायनलला गेलेली आहे तर बघूया कुठली टीम फायनलला गेली आपली मोरिया स्पोर्ट मालवण आपली फायनलला गेलेली टीम आणि गिरोबा नांगरबाट मॅच यांचा पराभव करून मोरिया स्पोर्ट मालवण ती फायनलला गेलेली टीम आणि आता हितेशमुळेच मॅच जिंकली तर आत्ता आम्ही सगळेजण इकडे आता ग्राउंडवर थोडीशी प्रॅक्टिस करतात आणि आजचे मॅचेस सगळे पूर्ण झालेले आहेत आता उद्या परत फायनल असलेले आहेत आणि आता सेमीफायनल आता फायनललाच गेली आहे ना ती टीम फायनलला गेली कुठली ती आपली टीम मोरिया स्पोर्ट मालवण मोरिया स्पोर्ट मालवण आपली टीम जी आहे ती फायनलला गेलेली आहे तर उद्या आपण असेच येतलो इकडे आणि उद्या फायनलच्या मॅची बघतलो उद्या बहुतेक बरेचसे टीम येतलेत कारण सगळ्यांनी फोन केलेल्यानी आणि विचारल्यानी की फायनल मॅचिंग का तुम्ही फ्रेश टीम घेतलास काय तर 2 वाजेपर्यंतच आम्ही त्यांना सांगितलं की 2 वाजेपर्यंतच फ्रेश टीम घेतलो त्यानंतर आम्ही फ्रेश टीम घेवचो नाही कारण त्यानंतरचा दशावतारी नाटक आहे त्याच्यामुळे आमका नियोजन आमचं म्हणजे थोडंसं उशीर झालं तर आमचा पूर्ण तिकडे नियोजन कोलमडतलं त्याच्यामुळे तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओ आमची लाईक करा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू तोपर्यंत बाय बाय जेव्हा आपलं बाजारात जातो ना तो रस्तो हा आणि हे वातावरण बघा संध्याकाळचा कसा मस्त आता हा खतरनाक संध्याकाळचं वातावरण आहे काळोख पडता आता नुसतो मस्त वातावरण